जरा मागे ये. मी तुला काय सांगितलं? काय सांगितलं? पुन्हा जर केव्हा अशी मार्गात भेटली तर ओळखीचा हात दाखव. आता तू जाता जाता ओ ओ ओ येते ओ ओ ओ येते. काय आहे? त्याचं काय झालं माहितीये? काय झालं? आमची बायकांची मुळे सवयच तशी आहे. हा सवय सवय हात दाखवण्याची. हा तसं नव्हे. नाही, हात दाखवण्याचे प्रकार अलग असतात. तसं नाही हो, ओळखीचा. सवय म्हणजे हात दाखवण्याची सवय म्हणजे बरं येते म्हणण्याची सवय तशी. असं असं. हो हो हा बरोबर. बरोबर. तसं काही नाही. पुन्हा केव्हा भेटली हात दाखव. बरं, तसं काही समजू नका. बरं, येते. हो, येते. आता पुन्हा काय झालं? किती घोटाळा केलास तू. म्हणते ओ येते ओ येते. यात काय घडलं? यात काय घडलं? ओ येते. आपुलकी वाढत चालली. काय आपुलकी वाढत चालली. सांगताय काय? या शब्दानं माया आपुलकी वाढत चालली. असं काय काय होऊ लागलं? तू पुन्हा पुन्हा म्हणते ओ येते ओ येते. हो. आता असं वाटलं आपुलकी पोटी तुला सुद्धा काहीतरी विचारावं. म्हणजे मला काहीतरी विचारायचं आहे. विचारा ना हो. हा, तुला जाण्याची घाई आहे. हो तरी पण एक विचारू का? हो, विचारा. कारण परमेश्वरानं तुला अप्रतिम सौंदर्य दिलं. पायाच्या नखापासून डोकीच्या केसापर्यंत बारकाईनं निरीक्षण केलं. हा. तुझं वर्णन करण्यासाठी माझ्याजवळ शब्दही अपुरे पडतील एवढं तुझं सौंदर्य आहे. आम्ही दोघी जण एकमेकावर प्रेम करूया. नाही, आवडलीच म्हणून विचारलं प्रेम करू का? हो, काय त्याचं काय माहितीये? दिसणार. इच्छा तुमची योग्य आहे. चुकलं का? अयोग्य असं मी मुळीच म्हणणार नाही. याला कारण स्त्री आणि पुरुष दोघेही एकत्र झाले, एकमेकाची ओळखी झाली की सहज कोणतरी असं काहीतरी विचार. हो, प्रेम करूया. पण त्याचं काय झालं? जर का विचार केला असेल ना तुमचा आणि माझा, तर माझ्याकडून नकार आहे. होय तर नकार आहे. का ग? याला कारण सहजच स्पष्टच सांगते. हो, तुम्ही मला पसंतच नाही. खरंच सांगते. मी तुला पसंत नाही. मात्र तुमच्या जवळ पहा, माझ्या जवळ पहा. नाही, तुला कोणी माझ्या बाबतीत काय सांगितलं मला रोग झाला म्हणून? तू म्हणते तुम्ही मला पसंतच नाही म्हणजे तुला काय वाटलं मला काही रोग झाला? असं मी कुठं म्हणते. जर का विचार केला असेल ना तर तुम्ही एक राजकारते दिसायला त्याप्रमाणे मी आहे. पण माझ्याजवळ पाहू मी किती देखणी सुंदर स्त्री म्हणून म्हणजे तुझ्या एवढा मी देखणार नाही. होय ना? म्हणून तुम्ही मला पसंत नाही. असं असं आवडलंच नाही. साधारणही नाही. साधारण पण नाही. असं असं. बरं, मला जाण्याचं बरं या मार्गाने सर्वच राहा. बरं येते. नकोमती उधळू काय झालं? हा सुद्धा रोगच आहे. रोग? हा रोग आहे. त्याला काय म्हणतात? काय म्हणतात? त्याला प्रेमाचा रोग म्हणतात. बापरे, हा, प्रेमाचा रोग. हा तुमचा रोग वाढू लागला. कारण आवडलं नाही जरी म्हटलं तरी रोग वाढतच चालला. असा कसा? काय विलास? नकोमती उधळू अशी मुळीच पाहणारी नव्हे. नदी चंद्र
जाती शब्द मुखात ठेवा. तुम्हाला एक वेळ नव्हे तर त्रिवार सांगू इच्छिते. जा म्हणते त्या ठिकाणी तुम्ही माझ्या प्रेमाची याचना करतात. माझ्याकडून तुम्हाला एक विनवण्याच्या शब्दाने तुम्हाला सांगू इच्छिते. माझ्याकडून नकार आहे. जा म्हणते मार्ग मोकळा आहे. तुझ्या मुखाच्या बाहेरपडा शब्दाचा अर्थ मला केव्हाच कळला. मी तुझ्या त्या प्रेमाची याचना केली. माझ्या शब्दाला तू नकार देत आहेस. पण लक्षात ठेव हर्षवती, जरूर माझ्या शब्दाला नकार दे. क्षणभर आजूबाजूच्या काना सांगे. मी तुझ्याशी गोड शब्दाला बोलण्याचा अर्थ असा समजू नको. सहजच गोड शब्दाला बोलून जाण्यासाठी तुझा मार्ग मोकळा करीन. माझ्या हाताला अत्याचार जुलूम जबरदस्ती होता कामा नये. आणि वाईट कृती जर घडली असं वाटत असेल मला बोलायला माझ्या शब्दाला होकार दे. तुला अजूनही सांगू इच्छिते की माझ्याकडून तुमच्याकरिता अभद्र शब्दाने ताडण होऊ नये असं वाटत असेल का म्हणते माझा मोकळा ठेवतो. वाईट शब्दाला जर का माझ्या वरभाव घालण्याचा प्रयत्न केलास तर मी तेवढा हाताने दिला आहे. तुला सांगू इच्छिते ही कृती तुम्ही आचरणात आणता ही करायची नव्हे. ही वाईटाची आहे. एक ना एक वस्तू चार आशाला गाठी करू शकते. लक्षात ठेवा. आत्मविश्वास जर आपल्याला असेल, आजूबाजूकडे जायचा परमेश्वर असेल, कोणत्या तरी तुझ्या रक्षणासाठी येणार हे पाहण्यासाठी एक सैतान वर तुझ्या तुटून पहिल्या शहराला हा तुझा कपटी डाव या ठिकाणी मी हाणून पडणार आहे. हाणून पडणार आहे. अशी विश्वाच्या माझ्या गोष्टी सत्या तुझ्या सायासाठी धावलेला हे भलाई पाहायचं आहे. एका सैतानाच्या भेटल्या समोरचे शिल्लक सांगते त्याचा योग्य फायदा घेतल्याशिवाय माझ्या मनाला सोसणार नाही. मी तुला घेऊन येणार. आणि कामीरा घेऊन येणार. मला गरज आहे तुझी. मला गरज आहे तुझी. मारशील तर मान कापून टाकील. आवाज बंद कर. मान कापून टाकीन. होय होय बंद. ओरडू नकोस. नाही नाही मी तुझ्यासाठी आहे ना. नको नको. जागच्या जागी स्थिर हो. काय म्हणे मी कोल्ह्याच्या बुद्धीचा. अरे कोल्ह्याची कुवतच एवढी. कारण वाघाच्या गुहेत गेला तर हत्तीच्या मस्तकावरील मोती सापडतो आणि कोल्ह्याच्या गुहेत गेला तर एखाद्या वासराचं शेपूट किंवा शेळ्या मेंढ्याचं कातडच सापडणार. तुझ्या कुवतीप्रमाणे तुझे प्रयत्न बरोबर आहेत. म्हणजे माझे प्रयत्न आपल्याला आवडले. ही पद्धत मला आवडली. तुझी कुवत जेवढी आहे. मला सांग, मी एवढे प्रयत्न करतोय. हिला हळूच घेऊन जात होतो. एवढ्या तू इथं आलास.
खंडणी बंद केली म्हणून त्यावेळी तसं तिथं आला. मग आता इथे येण्याचं कारण तुझं आता हळूहळू सर्वच बंद करणार आहे. पण या असहाय्य स्त्रीच्या पल्लवाला हात घालतोय आणि कशासाठी? याला कारण आहे. हा? हिच्याजवळ पाहिलं, प्रेमाची याचना केली. प्रेमाची याचना करता क्षणी हिनं माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं. ही म्हणाली तू मला पसंतच नाही. तिचं काही चुकलं नाही. ती पसंत नाही म्हणता क्षणी तिला मी विचारलं माझ्या बाबतीत काय तुला संशय? तर ती म्हणते तू मला पसंतच नाही. आता पसंत नाही म्हणजे ती होकार कशी देणार? तिचे शब्द मान्य केले आणि अशा तऱ्हेचा अत्याचार जबरदस्ती करू लागलो. याला कारण काय? यात माझा दोष नाही, तिची चूक नाही. तुझं चुकलं नाही, तिचं चुकलं नाही, माझं काहीच चुकलं नाही. यात खरी चूक कुणाची? कुणाची? माझ्या वयाची. हे प्रेमाचे रोग आहेत. कारण जीवनात तडफडताय, आज लग्न करीन उद्या लग्न करीन, या वयाला पोहोचलो, कुणी मला पसंतच करायला तयार नाही. आता वेळी लग्न होत नाही आणि अशी कुणीतरी भेटली तर म्हणते पसंत नाही, म्हणजे जबरदस्तीच बरोबर की नाही? हा कोल्हा म्हणता म्हणता लांडगा निघाला. अरे पण आचार कुलमाख्याती, देशमाख्याती भाषणम, संभ्रम स्नेहमाख्याती अन पुराख्याती भोजनम. माणसाचं आचरण त्याचं कुळ सांगतं, त्याची भाषा त्याचा देश सांगते आणि त्याच्या शरीराची ठेवण ही त्याच्या खाण्यापिण्याविषयी जाणीव करून देते. तू एक राजकर्ता आहेस, मग क्षत्रिय नात्याने तिचं संरक्षण करावं की तिच्यावर जोर जबरदस्ती करावी? वास्तव मी राजा असल्यामुळं हिचं रक्षण करणं ही जबाबदारी वास्तविक माझीच होती. हे मलाही पटत आहे. हिचं रक्षण मी करणार होतो, पण एक तर मी वयानं मोठा आणि तुझ्यासारखा समजा तरुण केव्हा तरी मध्ये आला तर हिचं रक्षण करीत राहिलो तर असा जीवना मी मरून जाणार. ही नको त्याच्या हाती सापडणार. माझं पुढं कसं काय? तू सांग. त्याला म्हणतात उकळत्या पाण्याला खळखळाट फार. ताकद संपली पण पराक्रम अजून काय कमी नाही. अरे पण मुलगा हा वंशाचा दिवा मानला जातो. कारण ऐकेनापि सुपुत्रेण विद्या युक्तेन साधुना अल्हादित कुल सर्व यथा चंद्रेन शर्वरी. तू म्हणत होता चंद्राची गणना करत होता. चंद्र रात्रीचा अंधार दूर करतो आणि आपला तेजोमय प्रकाश देतो. त्याप्रमाणे मुलगा हा वंशाचा दिवा असतो. मग मुलाने आपल्या सद्वर्तनातून कुळाचं नाव उज्ज्वल केलं पाहिजे. कारण दिव्याचा अर्थ जसा आहे, अंधार दूर करावा आणि उजेड निर्माण करावा. हे दिवे लावतोय. देतो तुझ्या प्रश्नाचं उत्तर. बरं झालं असं विचारलं असते. कारण आई बाबाचं नाव उज्ज्वल केलं पाहिजे. मुलांना जन्माला आल्यानंतर माता पित्याची ख्याती कीर्ती उज्ज्वल केली पाहिजे. आता हे कुणाच्या बाबतीत? तुझे आई बाप जिवंत आहे म्हणजे तू काहीतरी चांगलं केलं पाहिजे. कारण पाहण्यासाठी तुझे आई बाप जिवंत आहे. आता समजा मी किती जरी चांगलं केलं, आई बाप लवकर गेले, पाहणार कोण? म्हणजे याची मुक्तता झाली. जिथे पाऊल वाटेल तिथं टाकणार आहे असं तुझं म्हणणं आहे. पण या एका असहाय्य स्त्रीच्या चारित्र्यावर आळ घालतोय. हिचं संरक्षण करणं माझं कर्तव्य आहे. पाऊल माघारी घे, मार्ग मोकळा आहे. आणि समजा तू म्हणतोयस तुझ्या शब्दाप्रमाणे मी होकार दिला नसेल, तू एक राजकारणाचा सुपुत्र आहे, बापाचे संस्कार तुझ्या चांगले आहे, तुझे आचार विचार श्रेष्ठ आहे, मग मला सांग